Hello everyone. So up till now we end up with the introductory part and some compounds related to this antibiotics chapter. Okay. So now we move toward the next compound. Okay. We end up in previous lecture we end up with erythromycin. Okay. We end up with erythromycin. Now we start with our next compound, that is tetracycline. Okay, so this is the structure of tetracycline. Okay, so this tetracycline is nothing but the naphthalene derivative. Okay, but this is the hydronaphthalene derivative. If you see structure, it contain hydronaphthalene skeleton. तर याच्यामध्ये कोणती रिंग तुम्हाला प्रेझेंट दिसेल? नॅफ्थॅलिनची रिंग तुम्हाला या स्ट्रक्चरमध्ये प्रेझेंट असलेली तुम्हाला दिसणार आहे. कोणतं स्ट्रक्चर कोणतं आहे आपलं? tetracycline. Okay, so this is the tetracycline is the antibiotics that contain tetracycline hydronaphthalene skeleton. Okay, so this is the tetracycline hydronaphthalene skeleton which is obtained from the various species of streptomyces. Streptomyces organismच्या वेगवेगळ्या स्पेसिस पासून टेट्रासायक्लिनचे वेगवेगळे डेरिव्हेटिव्ह ऑप्टेन केले जातात. कारण टेट्रासायक्लिन हे हा एक क्लास आहे, अँटीबायोटिकचा क्लास, आणि याचे पुन्हा सब क्लास आहेत. मग क्लोरोटेट्रासायक्लिन असेल, ऑक्सीटेट्रासायक्लिन असेल. ओके, सो हे जे वेरियस टेट्रासायक्लिन्स आहेत ते काय केले जातात? वेरियस स्ट्रिप्टोमायसिस स्पेसिसपासून डिराईव्ह केले जातात. ओके, सो दिस इज द tetracycline आर ग्रुप ऑफ antibiotics that contain tetracycline hydronaphthalene skeleton. Okay, it contain hydronaphthalene skeleton obtained from streptomyces species. Okay, so which ring? tetracycline मध्ये कोणती रिंग प्रेझेंट असते? hydronaphthalene. Okay, and the physical property, let's see the physical property of tetracycline. So it is yellow color crystalline powder. कलर कसा आहे टेट्रासायक्लिनचा? येलो कलर आहे. आणि नेचर कोणता आहे? तर क्रिस्टलाइन नेचर आहे. देन ओडरलेस अँड हॅज बिटर इन टेस्ट. ओके, कोणताही ओडर नाही आहे टेट्रासायक्लिनला आणि त्याची टेस्ट कशी आहे? बिटर टेस्ट आहे. देन इट इज व्हेरी स्लाइटली सोल्युबल इन वॉटर. वॉटरमध्ये अगदी काही अंशी, काही प्रमाणात हे काय असतं? सोल्युबल असतं. बट सोल्युबल इन डायल्यूट ॲसिड. डायल्यूट ॲसिडमध्ये मग ते हायड्रोक्लोरिक असेल, नायट्रिक असेल, सल्फ्युरिक असेल, डायल्यूट ॲसिडमध्ये टेट्रासायक्लिन सोल्युबल असतं. अँड इट इज लिवो रोटेटरी. ओके, सो इन केस डेक्स्ट्रो अँड लिवो, इन दिस tetracycline is livo rotatory. I already tell you what is meant by dextro rotatory and what is meant by livo rotatory. This tetracycline is livo rotatory. Okay, so physical property of tetracycline, first one, it is yellow color crystalline powder. Then it is odorless and has bitter taste. Then it is very slightly soluble in water but soluble in dilute acid. Then it is livo rotatory. हे कसं आहे? लिवो रोटेटरी आहे. सो दिस इज द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ tetracycline. Then stability and storage. Okay, so there is a broad stability and storage condition for this tetracycline. Okay, so it is darkened in strong sunlight and moisture. जर सनलाईट आणि मॉइश्चरच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर ते डार्कन व्हायला सुरुवात होतं. म्हणजे त्याचं वेस्टेज, काय म्हणतो, वेस्टेज नाही म्हणता येणार त्याला, ते खराब व्हायला सुरुवात होतं आणि ते काळं पडायला, डार्क व्हायला सुरुवात होतं जर सनलाईट आणि मॉइश्चरच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर. हेन्स इट इज स्टोर इन टाईटली क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. त्याच्यामुळं टाईटली क्लोज आणि लाईट रेजिस्टंट अशा कंटेनरमध्ये आपल्याला त्याला स्टोअर केलं पाहिजे. इफ इट इंटेंडेड फॉर पॅरेंटल प्रिपरेशन, आणि जर पॅरेंटल प्रिपरेशन म्हणून वापरायचं असेल, इंजेक्शन, आय व्ही इन्फ्युजन किंवा स्टराईल सोल्युशन म्हणून, द कंटेनर शुड बी, तर कंटेनर कसा असला पाहिजे? द कंटेनर शुड बी स्टराईल अँड सील. पूर्ण स्टराईल असला पाहिजे, कारण त्याला आय व्ही म्हणून, इंट्राव्हेनस इन्फ्युजन म्हणून किंवा इंजेक्शन म्हणून वापरायचं आहे. सो कंटेनर शुड बी स्टराईल अँड सील, प्रॉपरली पॅक आणि सील असला पाहिजे. सो ॲज इट टू एक्सक्लुडेड मायक्रो ऑर्गॅनिझम. त्याच्यामुळे त्याच्यामधून मायक्रो ऑर्गॅनिझम काय होऊ शकतात? जाऊ शकतात. द लेबल ऑन कंटेनर शुड बिअर, आणि जर पॅरेंटल यूजसाठी असेल तर इफ द कंटेनर इज नॉट यूज फॉर द पॅरेंटल प्रिपरेशन. ओके, जर पॅरेंटल प्रिपरेशनसाठी नसेल तर कंटेनरवरती लेबल असलं पाहिजे. काय लेबल असलं पाहिजे? नॉट टू बी इंजेक्टेड. जर तुमचा टेट्रासायक्लिन हे पॅरेंटल यूजसाठी नसेल तर त्याच्या कंटेनरवरती लेबल असलं पाहिजे नॉट टू बी यूज फॉर
not to be injected. Okay, so stability and storage, it is darkened in strong sunlight and moisture, hence it is stored in tightly closed light resistant containers. If intended for parenteral preparation, the container should be sterile and sealed so as to exclude microorganisms. If preparation is not for parenteral use, the label on container should be not to be injected. Okay, so this is the stability and storage condition. Then uses, tetracycline चे uses काय आहेत? It is used for treatment of CNS and urinary system. Okay, infection of central nervous system आणि urinary system. सेंट्रल नर्वस सिस्टीम आणि युरिनरी सिस्टीमच्या जी काही इन्फेक्शन आहेत त्या ती ट्रीट करण्यासाठी टेट्रासायक्लिन यूज केलं जातं. देन इट इज ॲक्टिव्ह अगेन्स्ट बोथ ग्रॅम पॉझिटिव्ह अँड ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरिया. सो इट इज ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. इट इज ॲक्टिव्ह अगेन्स्ट ग्रॅम पॉझिटिव्ह आणि ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरिया. देन ट्रीटमेंट ऑफ सुपरफिशियल इन्फेक्शन. ओके, सुपरफिशियल इन्फेक्शन ऑफ चेस्ट अँड सॉफ्ट टिश्यू. चेस्ट आणि सॉफ्ट टिश्यूची जी सुपरफिशियल इन्फेक्शन आहेत ती ट्रीट करण्यासाठी यूज करतो आपण याला. देन इट इज युजफुल टू ट्रीट मलेरिया, टायफस, निमोनिया. मलेरिया, टायफॉईड आणि निमोनिया कंडिशनमध्ये सुद्धा टेट्रासायक्लिन यूज केलं जातं. द नेक्स्ट, इन कॉम्बिनेशन विथ स्ट्रिप्टोमायसिन. स्ट्रिप्टोमायसिन आणि टेट्रासायक्लिन हे कॉम्बिनेशन यूज केलं जातं टू ट्रीट प्लेग. ओके, प्लेगच्या ट्रीटमेंटमध्ये टेट्रासायक्लिन प्लस स्ट्रिप्टोमायसिन हे कॉम्बिनेशन यूज केलं जातं फॉर ट्रीटमेंट ऑफ प्लेग. देन इन कॉम्बिनेशन विथ अमिबोसाइड्स. अमिबोसाइडचे जे ड्रग आहेत त्यांच्या कॉम्बिनेशनबरोबर टेट्रासायक्लिन इट इज यूज टू ट्रीट अमिबॉइक डिसेंट्री. अमिबॉइक डिसेंट्रीच्या ट्रीटमेंटसाठी टेट्रासायक्लिन आपण यूज करू शकतो. सो युजेस काय काय आहेत टेट्रासायक्लिनचे? फर्स्ट, ट्रीटमेंट ऑफ इन्फेक्शन ऑफ CNS अँड युरिनरी सिस्टीम. देन सेकंड, इट इज ॲक्टिव्ह अगेन्स्ट ग्रॅम पॉझिटिव्ह अँड ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरिया. देन third, treatment of superficial infection, chest, soft tissue. Okay, then fourth, it is also useful to treat malaria, typhoid and pneumonia. Then fifth one, in combination with streptomycin, it is used to treat plague. Then in combination with amibocide, it is used to treat amoeboic dysentery. Okay, so this is regarding the uses of tetracycline. Then pharmaceutical formulation कोणकोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल आहे? टेट्रासायक्लिन कॅप्सूल असतात टेट्रासायक्लिनच्या. देन टेट्रासायक्लिन अँड प्रोकॅलिन इंजेक्शन. टेट्रासायक्लिन आणि प्रोकॅलिन याच्या कॉम्बिनेशनचं इंजेक्शन अवेलेबल आहे. टेट्रासायक्लिन टॅबलेट्स आहेत. टेट्रासायक्लिन आय ऑइंटमेंट, आयसाठीची ऑइंटमेंट आहे टेट्रासायक्लिनची. देन टेट्रासायक्लिन इंजेक्शन अवेलेबल आहेत. अँड टेट्रासायक्लिन IV इन्फ्युजन. ओके, टेट्रासायक्लिन इंट्राव्हेनस इन्फ्युजनसुद्धा अवेलेबल आहे. सो फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन कोणती आहेत? फर्स्ट, टेट्रासायक्लिन कॅप्सूल. सेकंड, टेट्रासायक्लिन अँड प्रोकॅलिन इंजेक्शन. थर्ड वन, टेट्रासायक्लिन टॅबलेट. फोर्थ वन, tetracycline eye ointment. Fifth one, tetracycline injection. And sixth one, tetracycline IV infusion. Okay, then brand names for tetracycline. So this is duramycin 10, which contain tetracycline hydrochloride soluble powder. Okay, this is the one brand name, duramycin 10. The next, acromycin. Okay, duramycin 10. Next brand name is acromycin. Next brand name is enteromycin and cadicycline. Okay, so brand names for tetracyclines are tetracycline brand names for tetracycline: duramycin 10, acromycin, enteromycin and cadicycline. Okay, so this is the brand name of tetracycline. Okay, so this is regarding the monographs of tetracycline. Then next compound is cephaloxin. Okay, so this cephaloxin is the beta-lactam antibiotics. कोणत्या क्लासमधलं अँटीबायोटिक आहे? बीटा-लॅक्टम अँटीबायोटिक्स मधलं. ओके, so if we see the structure of cephaloxin, this is again similar to benzyl penicillin. benzyl penicillin ची हे स्ट्रक्चर काय आहे? सिमिलर आहे. फक्त फरक काय आहे? इकडचं जे स्ट्रक्चर आहे म्हणजे ॲसेटामाइड ग्रुप, फिनाइल ग्रुप, त्याच्यानंतर आपली थायाझोलिडिन रिंग, इथपर्यंत स्ट्रक्चर कसं आहे? सगळं अगदी सेम आहे. फक्त बीटा लॅक्टम रिंगपर्यंत सेम आहे. फक्त आपली जी थायाझोलिडिन रिंग आहे ती इथे काय झालेली आहे? चेंज झालेली आहे. ओके, इन्स्टेड ऑफ 2,2-dimethyl penam 3 carboxylic acid ring. Okay, 2,2-dimethyl penam 3 carboxylic acid ring, it contain 3-methyl 4-carboxy 3 सिफॅम रिंग. याच्यामध्ये काय असते? सिफॅम रिंग असते. पेनाम रिंगच्या ऐवजी याच्यामध्ये काय असतं? सिफॅम रिंग असते. आणि अमायनो ग्रुप आहेत अल्फा कार्बन ॲटम,
of alpha carbon atom of benzyl radical. ओके, अमायनो ग्रुप आहे जो अल्फा कार्बन ॲटमचा बेन्झाईल रॅडिकल तो ह्याच्यामध्ये काय आहे एक्स्ट्रा आहे. ओके, सो क्वेश्चन विचारू शकतात सिफॅलॅक्झिनवरती, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन बेन्झाईल पेनिसिलिन अँड सिफॅलॅक्झिन. सिफॅलॅक्झिन आणि बेन्झाईल पेनिसिलिनमधला डिफरन्स काय आहे सिफॅलॅक्झिन डिफर फ्रॉम बेन्झाईल पेनिसिलिन. काय डिफरन्स आहे. फर्स्ट 3-methyl 4-carboxy 3-CFAM रिंग. ओके, सिफॅलॅक्झिनमध्ये कोणती रिंग प्रेझेंट असते 3-methyl 4-carboxy 3-CFAM रिंग. ओके, इन्स्टेड ऑफ 2,2-dimethyl पेनाम 3-carboxylic acid रिंग. बेन्झाईल पेनिसिलिनमध्ये 2,2-dimethyl पेनाम 3-carboxylic acid रिंग असते, तर सिफॅलॅक्झिनमध्ये कोणती रिंग प्रेझेंट असते 3-methyl 4-carboxy 3-CFAM रिंग असते. ओके, सो इट इज फर्स्ट रिंग अँड अमायनो ग्रुप ॲट अल्फा कार्बन ॲटम ऑफ बेन्झाईल रॅडिकल. हा जो बेन्झाईल रॅडिकल आहे त्याच्या इथे काय आहे अमायनो ग्रुप प्रेझेंट आहे की जो बेन्झाईल पेनिसिलिनमध्ये अब्सेंट असतो. ओके, सो क्वेश्चन काय विचारू शकतात, व्हॉट इज द क्वेश्चन, what is the difference between benzyl penicillin and cephaloxane. So there are two difference. So how can you write down the answer. Cephaloxane differ from benzyl penicillin having first 3-methyl 4-carboxy 3-CFAM ring instead of 2,2-dimethyl penam 3-carboxylic acid ring, and second amino group at alpha carbon atom of benzyl radical. Okay, so this is the difference between benzyl penicillin and cephaloxane. Then physical property. So this cephaloxane is व्हाईट और क्रीम व्हाईट कलर क्रिस्टलाइन पावडर. कलर आहे व्हाईट किंवा क्रीमी व्हाईट आणि नेचर आहे त्याचं क्रिस्टलाइन पावडर. देन इट हॅज कॅरेक्टरिस्टिक्स ओडर, थोडासा असा स्वतःचा असा वेगळा कॅरेक्टरिस्टिक्स ओडर असतो. देन इट इज स्पॅरिंगली सोल्युबल इन वॉटर. वॉटरमध्ये थोड्या प्रमाणात सोल्युबल आहे. व्हेरी स्लाइटली सोल्युबल इन अल्कोहोल आणि क्लोरोफॉर्म. ओके, वॉटरमध्ये इट इज इझिली सोल्युबल होते, बट काही अंशी ते सोल्युबल आहे अल्कोहोल आणि क्लोरोफॉर्ममध्ये. सो फिजिकल प्रॉपर्टी, first it is white and cream color crystalline powder. Second, it has characteristics odor. Third, it is sparingly soluble in water and very slightly soluble in alcohol and chloroform. Okay, then chemical property of this cephaloxane, mixture of cephaloxane. Okay, cephaloxaneचं मिक्सचर म्हणजे काय, सिफॅलॅक्झिन प्लस सल्फ्युरिक ॲसिड प्लस नायट्रिक ॲसिड हे जे मिक्सचर आहे ते काय देतं, येलो कलर देतं. ओके, सो मिक्सचर ऑफ केमिकल प्रॉपर्टी काय, मिक्सचर ऑफ सिफॅलॅक्झिन प्लस सल्फ्युरिक ॲसिड प्लस नायट्रिक ॲसिड गिव येलो कलर. ओके, सो त्याच्यामुळे आपण ही टेस्ट सिफॅलॅक्झिनच्या आयडेंटिफिकेशनसाठी यूज करू शकतो. Okay, then let's see the stability and storage condition for cephaloxane. So it absorb moisture and affected by light. Cephaloxane काय करतं, मॉइश्चर ॲब्सॉर्ब करतं आणि लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर अफेक्ट होतं. हेन्स इट इज स्टोअर इन टाईटली क्लोज लाईट रेझिस्टंट कंटेनर. त्याच्यामुळे आपल्याला कंटेनर कसा पाहिजे, टाईटली क्लोज आणि लाईट रेझिस्टंट कंटेनर पाहिजे. ॲट टेम्परेचर, आणि टेम्परेचर कंडिशनसुद्धा स्पेसिफिक आहे. ॲट टेम्परेचर नॉट एक्सिडिंग 30 डिग्री सेल्सिअस. 30 डिग्री सेल्सिअसपेक्षा टेम्परेचर जास्त नाही पाहिजे ज्या ठिकाणी आपण सिफॅलॅक्झिन स्टोअर केलेलं आहे. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन ऑफ सिफॅलॅक्झिन, इट ॲब्सॉर्ब मॉइश्चर अँड अफेक्टेड बाय लाईट. Hence it is stored in tightly closed light resistant container at temperature not exceeding 30 degree Celsius, and category is antibacterial agent. Antibiotics आहे, so category त्याची antibacterial आहे. Then uses of this cephaloxane. So cephaloxane is used for treatment of first respiratory tract infection, respiratory सिस्टीमच्या इन्फेक्शनसाठी, urinary tract इन्फेक्शनसाठी, then skin and soft tissue infection, स्किन आणि सॉफ्ट टिश्यूच्या इन्फेक्शनसाठी, then otitis media, 5th one bone and joint infection, 6th one dental infection. Okay, so uses of cephaloxane is, it is used to treat respiratory tract infection, second urinary tract infection, third one skin and soft tissue infection, fourth one otitis media, 5th one bone and joint infection, 6th one dental infection. Okay, so this is the cephaloxane. Then pharmaceutical formulation कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल आहे बघा सिफॅलॅक्झिन. फर्स्ट सिफॅलॅक्झिन कॅप्सूल आहेत सिफॅलॅक्झिनच्या, सिफॅलॅक्झिन टॅबलेट्स अँड सिफॅलॅक्झिन मिक्सचर. ओके, सो there are 3 pharmaceutical form or pharmaceutical preparation for cephaloxane. First one cephaloxane capsule, cephaloxane tablet, and third one cephaloxane mixtures. Okay, then brand names for cephaloxane. So it contain cephaloxane capsule,
capsule. Then Cephavib 250. Okay, so Cephavib 250, it contain tablet. Then Cephixin, okay, Cephixin which contain Cephaloxin, Cephixin, then Neosep and Cephaloxane. Okay, so Cephavib 250, Cephixin, Neosep and Cephaloxane. Okay, so these are the brand name for Cephaloxane. The next compound is Cephaloridine. Okay, so this Cephaloridine is the again similar structure with the benzyl penicillin, or similar structure with the basic structure of penicillin. So question again here, same question is asked, what is the difference between Cephaloridine and penicillin? So difference काय आहे, 3-CFAM ring instead of penam ring. सेम पेनिसिलिनमध्ये पेनाम रिंग असते म्हणजे बीटा लॅक्टम आणि थायाझोलिडीनचं कॉम्बिनेशन. इथे काय आहे, इथे सिफाम रिंग आहे. देन 4-कार्बॉक्सी 3-पायरिडीन मिथाईल ग्रुप आहे. इथं पायरिडीन आणि 3-पायरिडीन मिथाईल आणि 4-कार्बॉक्सी ग्रुप आहे. आणि पेनिसिलिनमध्ये कोणता असतो, 2-डायमिथाईल आणि 3-कार्बॉक्झिलिक असतो. सो इथे 2-डायमिथाईल आणि 3-कार्बॉक्झिलिक ग्रुप नाही, इथं कोणता आहे, 4-कार्बॉक्सी आणि 3-पायरिडीन मिथाईल ग्रुप आहे. देन थायोनिल मिथाईल ग्रुप इंस्टेड ऑफ बेन्झाईल रॅडिकल. थायोनिल मिथाईल ग्रुप इंस्टेड ऑफ बेन्झाईल रॅडिकल. जो इकडे बीटा लॅक्टम रिंग नंतर ॲसिटोअमाइडो आणि बेन्झाईल रॅडिकल असतो, तो सोडून इथे काय आहे, थायोनिल मिथाईल ग्रुप आहे. इथे दिसते तुम्हाला इकडे सल्फर कंटेनिंग 5 मेंबर रिंग. सो इट इज थायोनिल मिथाईल ग्रुप. सो 3 डिफरन्स आहेत. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन सिफॅलोरिडीन अँड पेनिसिलिन? द सिफॅलोरिडीन इज डिफर फ्रॉम पेनिसिलिन इन हॅव्हिंग फर्स्ट 3-CFAM रिंग इंस्टेड ऑफ पेनाम रिंग, देन 4-कार्बॉक्सी अँड 3-पायरिडीन मिथाईल ग्रुप. ओके, 4-carboxy and 3-pyridine methyl group instead of 2,2-dimethyl and 3-carboxylic acid group. Then third one, thionyl methyl group instead of benzyl radical. Okay, so this is the difference between cephaloridine and penicillin. Okay, then physical property of cephaloridine. So this cephaloridine is white crystalline powder. White color आहे त्याचा आणि crystalline nature मध्ये असतं. Then odorless and has स्लाइड ओडर ऑफ पायरिडीन. त्याच्या स्ट्रक्चर तुम्ही जर बघितलं तर त्याच्या स्ट्रक्चरमध्ये इकडे पायरिडीन रिंग आहे, 6 मेंबर रिंग विच कंटेन नायट्रोजन ॲटम. ओके, इट इज द पायरिडीन हियर from right hand side, first ring. Okay, so it is the pyridine ring, so it possesses some odor of pyridine. Okay, so it is odorless and has slight odor of pyridine. Then it is bitter in taste. It has bitter taste. त्याला टेस्ट कशी आहे, बिटर आहे. Then it decolorize in presence of light. लाईटच्या प्रेझेन्समध्ये म्हणजे लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर ते काय होतं, डिकलराईज होतं. इट इज फ्रीली सोल्युबल इन वॉटर. वॉटरमध्ये अगदी इझिली सोल्युबल होतं. देन व्हेरी स्लाइटली सोल्युबल इन क्लोरोफॉर्म. क्लोरोफॉर्ममध्ये कसं आहे, काही अंशी अगदी थोड्या प्रमाणात सोल्युबल आहे. सो फिजिकल प्रॉपर्टी काय काय आहेत सिफॅलोरिडीनच्या? फर्स्ट वन, इट ऑकर ॲज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. सेकंड, इट इज ओडरलेस अँड हॅज स्लाइट ओडर ऑफ pyridine. Then third one, it has bitter taste. Fourth one, it decolorize in presence of light. Then fifth one, it is freely soluble in water and very slightly soluble in chloroform. Okay, then chemical property of cephaloridine similar to cephaloxin. Cephaloxin ची chemical property काय होती, cephaloxin plus sulfuric acid plus nitric acid gives yellow color. Similarly chemical property काय आहे, mixture of cephaloridine plus sulfuric acid plus nitric acid give bluish green कलर. सो ही टेस्ट आपण सिफॅलोरिडीनच्या आयडेंटिफिकेशनसाठी यूज करू शकतो. कोणती केमिकल प्रॉपर्टी? सिफॅलोरिडीन प्लस सल्फ्युरिक ॲसिड प्लस नायट्रिक ॲसिड गिव्स ब्लूइश ग्रीन कलर. ओके, देन स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन फॉर सिफॅलोरिडीन. सो इट डिकलराइज ऑन एक्सपोजर टू लाईट. फिजिकल प्रॉपर्टीमध्ये बघितलं आपण की लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर हे सिफॅलोरिडीन डिकलराइज होतं. हेन्स इट इज स्टोर इन टाईटली क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. ओके, सो तो कंटेनर कसा असला पाहिजे, टाईटली क्लोज आणि लाईटला रेजिस्टंट करणारा, विच आर सील टू बी एक्सक्लुडेड मायक्रो ऑर्गॅनिझम. आणि तो प्रॉपरली सील असला पाहिजे, त्यामुळे त्याच्या आतमध्ये कोणतेही कंटेनरमधून मायक्रो ऑर्गॅनिझम जाणार नाहीत. अँड आर केप्ट इन कूल प्लेस. आणि कूल प्लेसला आपल्याला त्याला ठेवायचं आहे. द लेबल शुड बी बिअर. लेबल कसं असलं पाहिजे सिफॅलोरिडीनची, वेदर द कंटेंट आर अल्फा फॉर्म और बीटा फॉर्म. लेबलवरती असलं पाहिजे की आपला जो सिफॅलोरिडीन आहे कंटेनरवरती लेबल असलं पाहिजे की हा अल्फा फॉर्ममध्ये आहे की बीटा फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. ओके, सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन काय आहेत,
It decolorize on exposure to light. Hence it is stored in tightly closed light resistant container which are sealed to be excluded microorganism and are kept in cool place. The label should be bear whether the content are alpha form or beta form. Okay, so this is the cephaloridine stability and storage condition. Then uses काय आहेत या cephaloridine? So it is used to treat urinary tract infection and respiratory tract infection. Urinary tract and respiratory tract च्या infection साठी आपण यूज करतोय. Then infection for skin and soft tissue, स्किनच्या आणि सॉफ्ट टिश्यूच्या इन्फेक्शन साठी. Then bones and joints infection, बोन्स आणि जॉईंट्स मध्ये इन्फेक्शन असेल तर cephaloridine आपण यूज करू शकतो. ओके, सो व्हेरी शॉर्ट uses cephaloridine. First, it is used to treat urinary tract infection and respiratory tract infection. Second, infection of skin and soft tissue. Third one, bone and joint infection. Okay, then pharmaceutical formulation, cephaloridine injection. एकाच फॉर्ममध्ये अवेलेबल असतं cephaloridine, ते म्हणजे cephaloridine injection. Okay, then brand names for this cephaloridine are Cephaloridine, okay, and Safaridine. Okay, two brand names, Cephaloridine and Safaridine. Cephaloridine and Cephadines. Okay, the next compound is Cephalothene. Okay, so this Cephalothene, Cephaloridine and Cephaloxin, these all contain Cepham ring instead of Penam ring. पेनिसिलिनमध्ये जी पेनाम रिंग असते त्याच्याऐवजी या सिफॅलॅक्झिन, सिफॅलोरिडिन अँड सिफॅलेथिन याच्यामध्ये कोणती रिंग प्रेझेंट असते? सेफाम रिंग प्रेझेंट असते. अगेन this structure is similar to basic structure of penicillin. So question may arise, what is the difference between cephalothene and this is not penicillin, this is similar to cephaloridine. Okay, so question may arise, what is difference between cephalothene and cephaloridine? Okay, cephalothene आणि cephaloridine मध्ये काय फरक आहे? तर तुम्ही फरक बघाल तर ह्याच्यामध्ये पायरिमिडिन रिंग अब्सेंट आहे, तर सिफॅलोरिडिन मध्ये पायरिमिडियम रिंग present आहे. So what is difference between cephalothene and cephaloridine? So cephalothene differ from cephaloridine. काय डिफरन्स आहे? ॲसिटॉक्सी मिथाइल ग्रुप याच्यामध्ये काय आहे? इकडे शेवटला बघा तुम्ही OC डबल बॉन्ड OCH2 आहे, तिकडे पायरिडियम रिंग आहे सिफॅलोरिडिनमध्ये. सो ॲसिडॉक्सी मिथाइल ग्रुप इन्स्टेड ऑफ पायरिडिनियम मिथाइल ग्रुप. सो सिफॅलोरिडिनमध्ये पायरिमिडियम मिथाइल ग्रुप असतो, तर सिफॅलोथिनमध्ये ॲसिटॉक्सी मिथाइल ग्रुप असतो. दिस इज द डिफरन्स बिटवीन सिफॅलोथिन अँड सिफॅलोरिडिन. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन सिफॅलोथिन अँड सिफॅलोरिडिन? आय रिपीट, सिफॅलोथिन डिफर फ्रॉम सिफॅलोरिडिन इन हॅव्हिंग acetoxy methyl group instead of pyrimidine methyl group at C3 carbon atom. Okay, so this is different between cephalothene and cephaloridine. Okay, so स्ट्रक्चर बघा तुम्ही, इकडे काय आहे? हे जे टायमिंगच्या बाजूला, टायमिंग जिथे रन होते त्याच्या बाजूला बघा OC डबल बॉन्ड OCH2 आहे, हा आहे ॲसिटॉक्सी मिथाइल ग्रुप. तो सिफॅलोरिडिनमध्ये काय आहे बघा? सिफॅलोरिडिनमध्ये इकडे काय आहे? पायरिडिनियम मिथाइल ग्रुप आहे. 6 मेंबर बेन्झिन रिंग दिसते तुम्हाला, 6 मेंबर रिंग आहे बेन्झिनसारखी. तिला फर्स्ट पोझिशनला नायट्रोजन अटॅच झालेला आहे, इथे प्लस चार्ज आहे त्याच्यावरती. सो ही पायरिमिडियम मिथाइल ग्रुप आहे आणि इथे सिफॅलोथिनमध्ये ॲसिटॉक्सी मिथाइल ग्रुप आहे. हा त्यांच्यामधला डिफरन्स आहे ॲट कार्बन नंबर C3. ओके, देन फिजिकल प्रॉपर्टी ऑफ सिफॅलोथिन, इट ऑकर ॲज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर, व्हाईट कलर असतो आणि क्रिस्टलाइन नेचर आहे. देन ओडरलेस आहे, ते सोल्युबिलिटी वॉटरमध्ये फ्रीली सोल्युबल आहे आणि क्लोरोफॉर्ममध्ये प्रॅक्टिकली इनसोल्युबल आहे. ओके, सो फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत? फर्स्ट, सिफॅलोथिन इट ऑकर ॲज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. सेकंड, इट इज ओडरलेस. अँड थर्ड वन, इट इज फ्रीली सोल्युबल इन वॉटर, practically insoluble in chloroform. Okay, then stability and storage of cephalothene, it is affected by lightच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर अफेक्ट होतं. hence it is stored in tightly closed light resistant container. Okay, the resistant container at temperature not exceeding 25 degree Celsius, and टेम्परेचर 25 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त नसलं पाहिजे.
इफ इट इज इंटेंडेड फॉर पॅरेंटल यूज. आणि जर हा पॅरेंटल यूजसाठी आपल्याला वापरायचा असेल तर कंटेनर शुड बी स्टराईल. कंटेनर कसा असला पाहिजे, स्टराईल असला पाहिजे अँड सील असला पाहिजे टू बी एक्सक्लूड मायक्रो ऑर्गॅनिझम. आणि त्याच्यामधून मायक्रो ऑर्गॅनिझम एक्सक्लूड झाले पाहिजेत. सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन काय आहे, it is affected by light, hence it is stored in tightly closed light resistant containers at temperature not exceeding 25 degree Celsius. If it is intended for parenteral use, the container should be sterile and sealed to be excluded microorganism. Then uses, first use, it is used to treat urinary tract infection and respiratory tract infection. Second, infection of skin and soft tissue, and third one, bone and joint infection. Okay, so it is used to treat urinary tract infection and respiratory tract infection. Second, infection of skin and soft tissue, and third one, bone and joint infection. Then pharmaceutical formulation, it is available in Cephalothene injection. एकाच फॉर्ममध्ये अवेलेबल असतं ते म्हणजे इंजेक्शन फॉर्ममध्ये. सो Cephalothene injection. Then brand names for this Cephalothene. So Cefazolin 500 mg, okay, Cefazolin, then Keflin and Cefin. So three brand names I have told you: Cefazolin, Keflin and Cefin. Cefazolin, Keflin and Cefin. So this is regarding the brand names of Cephalothene. Okay, so next compound is Griseofulvin. Okay, so Griseofulvin is actually antifungal antibiotics. Okay, फंगल इन्फेक्शनवरती यूजफुल ठरणारं हे अँटीबायोटिक्स आहे ग्रिसिओफुल्विन. ओके, अँड इट इज ऑप्टेन फ्रॉम पेनिसिलियम ग्रिसिओफुल्वम. ओके, कशापासून ऑप्टेन केलं जातं, पेनिसिलियम ग्रिसिओफुल्वम, पेनिसिलियम ग्रिसिओफुल्वम. ओके, सो व्हॉट इज ग्रिसिओफुल्विन इज, this is the structure of Griseofulvin. It is a antifungal antibiotic. फंगल इन्फेक्शनमध्ये यूज करण्यात येणारं काय आहे, अँटीबायोटिक्स आहे. अँड इट इज ऑप्टेन फ्रॉम, कशापासून डिराईव्ह केलं जातं, पेनिसिलियम ग्रिसिओफुल्वम. सोर्स काय आहे ग्रिसिओफुल्विनचा, पेनिसिलियम ग्रिसिओफुल्वम. ओके, so do you understand what is Griseofulvin? Antifungal antibiotic obtained from Penicillium griseofulvum. Then physical property, first one, it is a white or pale yellow color powder. कलर कसा आहे त्याचा, व्हाईट कलर किंवा पेल येलो कलर असतो. इट इज नॉट क्रिस्टलाइन. सो नेक्स्ट, टेस्टलेस अँड ओडरलेस, कोणतीही टेस्ट नाही, ओडर नाही त्याला. स्लाइटली सोल्युबल वॉटरमध्ये काही अंशी सोल्युबल असतं आणि टेट्राक्लोरोइथेनमध्ये फ्रीली सोल्युबल असतं ग्रिसिओफुल्विन. सो फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत, फर्स्ट, white or pale yellow color powder. Second, it is tasteless and odorless. Then third one, it is slightly soluble in water and freely soluble in tetrachloroethane. Okay, then stability and storage. So there is simple storage condition. It is stored in tightly closed container. Simple storage condition आहे, tightly closed container मध्ये स्टोअर करा. सो स्टोरेज कंडिशन काय आहे ग्रिसिओफुल्विनसाठी, इट इज स्टोअर इन tightly closed container. Okay, then uses, Griseofulvinचे uses, it has antifungal action against wide range of dermatophytosis. ओके, व्हरायटी म्हणजे खूप साऱ्या जे मायक्रो ऑर्गॅनिझम डर्मॅटोफायटोसिस, ज्या मायक्रो ऑर्गॅनिझममुळं डर्मॅटोफायटोसिस होतं अशा वाईड व्हरायटी ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट आपण ग्रिसिओफुल्विन यूज करू शकतो. देन इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ इन्फेक्शन कॉज बाय रिंगवॉर्ममुळं होणारं इन्फेक्शन असेल, मायक्रोस्पोरम स्पेसिसमुळं होणारं इन्फेक्शन असेल, त्याच्या अगेन्स्ट यूज करू शकते. देन थर्ड वन, इट इज यूज टू ट्रीट टीनिया इन्फेक्शन जे आहेत त्याच्या ट्रीटमेंटसाठी आपण यूज करू शकतो. सो ग्रिसिओफुल्विन युजेस, फर्स्ट वन, it has antifungal action against wide range of dermatophytosis. Then second, it is used in treatment of infection caused by ringworm microsporum species. Then third one, it is used to treat tinea infection. Okay, so this is regarding the Griseofulvin. Let's see the pharmaceutical formulation of Griseofulvin. So it is available in tablets, okay, capsules and ओरल सस्पेन्शन. 3 फॉर्ममध्ये अवेलेबल असतं. फर्स्ट वन, ग्रिसिओफुल्विन टॅब्लेट्स. सेकंड, ग्रिसिओफुल्विन कॅप्सूल. अँड थर्ड वन, ग्रिसिओफुल्विन ओरल सस्पेन्शन.
Okay, then brand names for griseofulvin. So it is available in tablets, capsule, oral suspension as well as cream. Okay, griseofulvin cream also available as a griseofulvin cream. Fourth pharmaceutical formulation, that is griseofulvin cream. So there are 4 pharmaceutical formulation: griseofulvin tablets, then griseofulvin capsule, griseofulvin oral suspension, and fourth one griseofulvin creams. Okay, so brand names for griseofulvin: Grisovel, it is a cream which contain 1% weight griseofulvin. Then second one, Grivel 500, it contains griseofulvin tablet 500 mg. Okay, so brand names Grivel 500, Grisovin, then Grisovel, then Bifulvin and Fungivin. Okay, so there are various brand name: Grisovel, Grivel 500, Grisovin, Bifulvin and Fungivin. So this is a griseofulvin. Then next compound is chloramphenicol. ओके, सो दिस इज द क्लोरॅम्फेनिकॉल ड्रग तुम्ही वापरलेला आहे. पहिलं आय ड्रॉपमध्ये टाकण्यासाठी तर ट्यूब यायच्या बघा छोट्या, की त्याच्यामध्ये काय असायचं, एक क्रीम कलरचं असं कंपाऊंड असायचं बघा, येलोइश व्हाईट कलरचं, अगदी छोट्या असायच्या, वन टाईम यूजसाठी, की ज्याला प्रिक करायचं आणि आईजमध्ये टाकायच्या त्या. ओके, छोट्या अशा, म्हणजे जसं जुन्या दुधाच्या बॉटल्स होत्या तशा आकाराच्या त्या यायच्या बघा, छोट्या अशा सॉफ्ट अशा त्या ट्यूब्स असायच्या, की आईजमध्ये टाकायचे ते. दॅट आर नथिंग बट क्लोरॅम्फेनिकॉल. ओके, दॅट आर क्लोरॅम्फेनिकॉल आय ड्रॉप्स ऑर आय ऑइंटमेंट. ओके, त्याच्यामध्ये क्लोरॅम्फेनिकॉल असतं, त्या क्लोरॅम्फेनिकॉलचे असतात. ओके, सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ क्लोरॅम्फेनिकॉल. हे क्लोरॅम्फेनिकॉलचं काय आहे, स्ट्रक्चर आहे. सो दिस इज द क्लोरॅम्फेनिकॉल. इट इज अगेन अँटीबायोटिक्स. क्लोरॅम्फेनिकॉल हे काय आहे, अँटीबायोटिक्स आहे, विच इज डिराईव्ह फ्रॉम स्ट्रिप्टोमायसस व्हेनेझुएली. ओके, कशापासून डिराईव्ह केलेलं आहे, स्ट्रिप्टोमायसस व्हेनेझुएली. Okay, so chloramphenicol is the antibiotics derived from Streptomyces venezuelae. This is the structure of chloramphenicol. Let's see the physical property of chloramphenicol. It occur as a white or yellowish white crystalline powder. कलर कसा असतो, थोडा व्हाईट किंवा असा कम येलो व्हाईट कलर असतो, आणि नेचर आहे त्याचं क्रिस्टलाइन पावडर. देन ओडरलेस आहे आणि थोडीशी बिटर टेस्ट त्याला असते. देन स्लाइटली सोल्युबल इन वॉटरमध्ये काही अंशी सोल्युबल आहे, बरं फ्रीली इझिली सोल्युबल असतो अल्कोहोलमध्ये. सो फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत क्लोरॅम्फेनिकॉलचा, फर्स्ट, इट ऑकर ॲज अ व्हाईट ऑर येलोइश व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. देन सेकंड, इट इज ओडरलेस अँड हॅज बिटर टेस्ट. देन थर्ड वन, इट इज स्लाइटली सोल्युबल इन वॉटर अँड फ्रीली सोल्युबल इन अल्कोहोल. ओके, अल्कोहोलमध्ये तो फ्रीली सोल्युबल आहे. देन स्टॅबिलिटी and storage condition of chloramphenicol. It is stable in solid form. ओके, सॉलिड फॉर्ममध्ये हा स्पेसिफिकली स्टेबल असतो, बट अफेक्टेड बाय लाईट, पण लाईटमध्ये याच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर अफेक्ट होतो. हेन्स इट इज स्टोर इन वेल क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. त्याच्यामुळे वेल क्लोज अशा लाईट रेजिस्टंट कंटेनरमध्येच ठेवला पाहिजे. अँड इफ इट इज इंटेंडेड फॉर पॅरेंटल यूजसाठी आपल्याला करायचं असेल इंजेक्शन, स्टराईल सोल्युशन, आय व्ही इन्फ्युजन, देन कंटेनर शुड बी स्टराईल. कंटेनर हा स्टराईल असला पाहिजे आणि सील असला पाहिजे, आणि त्याच्यामुळे त्याच्यात कोणतेही मायक्रो ऑर्गॅनिझम जाणार नाहीत. ओके, सो स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन काय आहे, इट इज स्टेबल इन सॉलिड फॉर्म बट अफेक्टेड बाय लाईट. Hence it is stored in well closed light resistant container. If it is intended for parenteral use, the container should be sterile and sealed so to exclude microorganism. Then uses काय आहे त्याचे, इट इज यूज टू ट्रीट टायफॉईडच्या ट्रीटमेंटमध्ये यूज करू शकतो. इट मे बी यूज सेकंड लाईन एजंट. सो सेकंड लाईन एजंट म्हणून आपण वापरू शकतो इन ट्रीटमेंट ऑफ टेट्रासायक्लिन रेजिस्टंट कोलेरा. ओके, कोलेरा जो डिसीज आहे त्याच्यामध्ये जर टेट्रासायक्लिनला रेजिस्टंट निर्माण झाला, कोलेरासाठी टेट्रासायक्लिन वापरू शकतो, पण समजा कोलेरा डिसीजमध्ये टेट्रासायक्लिनला रेजिस्टंट निर्माण झाला, टेट्रासायक्लिन ॲक्ट होत नाही आहे कोलेरामध्ये, तर सेकंड लाईन एजंटमधून आपण क्लोरॅम्फेनिकॉल यूज करू शकतो. देन इट इज यूज फॉर ट्रीटमेंट ऑफ ब्रेन अब्सेसेस. ब्रेनमध्ये जे अब्सेसेस होतात त्याच्या ट्रीटमेंटसाठी. देन इट इज अप्लाय लोकली और सुपरफिशियली इन ट्रीटमेंट ऑफ इयर,
आय अँड स्किन इन्फेक्शन, इयर कान नाक आणि त्वचेचे इन्फेक्शनसाठी वापरू शकतो. देन इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ रिकेट्सियाच्या इन्फेक्शनसाठी, देन क्लॅमायडियाच्या इन्फेक्शनसाठी अँड मायकोप्लाझ्माच्या इन्फेक्शनसाठी आपण याला यूज करू शकतो. सो युजेस काय आहेत? युजेस ऑफ क्लोरॅम्फेनिकॉल. फर्स्ट, it was used in treatment of typhoid. Second, it may use as a second line agent in treatment of tetracycline resistant cholera. Then third one, it is useful in treatment of brain abscesses. Fourth one, it is also applied locally for treatment of ear, eye and skin infection. Then fifth one, it is used in treatment of rickettsia, chlamydia and mycoplasma treatment. Okay, then pharmaceutical formulation for this chloramphenicol, it is available in capsule मध्ये अवेलेबल असतं. इंजेक्शन आहे क्लोरॅम्फेनिकॉलचं, आय ड्रॉप्स आहेत आणि सस्पेन्शन आहे. सो फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन काय आहेत क्लोरॅम्फेनिकॉलची? फर्स्ट वन, क्लोरॅम्फेनिकॉल कॅप्सूल. सेकंड, क्लोरॅम्फेनिकॉल इंजेक्शन. थर्ड वन, क्लोरॅम्फेनिकॉल eye drops, and fourth one, chloramphenicol palmitate suspension. Okay, so this is the pharmaceutical formulation of chloramphenicol. Then brand names are ranphenicol 500, this is the capsule. Then chlorostrep, enterostrep and enteromycin and omycin. So brand names काय आहेत? ranphenicol 500, chlorostrep, enterostrep, enteromycin and omycin. Okay, ranphenicol, chlorostrep, enterostrep, enteromycin and omycin. So this is the brand names for chloramphenicol, and here this is the monograph of chloramphenicol. Okay, and here we end up with our topic or chapter or point, antibiotics. Okay, so revise the structure, IUPAC name, then monographs of all the compounds. Revise the structure and IUPAC name only for those compound की ज्यांना मी फक्त स्टार मार्क केलेलं आहे. ओके, सो रिवाइज करा, आणि काही त्यातलं समजलं नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, कळत नसेल तर मला विचारा, आपण तुमच्या क्युरी सॉल्व करूया. ओके, रिवाइज करा. एक्झाम फर्स्ट UT कधी लागेल काही सांगू शकत नाही, आणि लागली तरी ती ऑनलाईन होईल, त्याच्यामुळं व्यवस्थित तुम्ही प्रिपेअर राहा. ओके, सो थँक्यू व्हेरी मच. हॅपी लर्निंग. स्टे सेफ, स्टे हेल्दी.